चला जुयावर. साधन नाही, जुवा जुवा अनखोल जुवा. या जुवा आटी गुरु मिठबावकर घेऊन आले आहेत आपली बोट. ओम साहेब एन्जो पथकचे मालक खास जगदंब बीट साठी आले आहेत. मालक आल्याबद्दल धन्यवाद तुमचे. आता सुखरूप नदीच्या पलीकडे पोचवा म्हणजे झाला. उतरलो आणि कुर्ली गावली. ओम साई बेंजो पथकचे मालक विशाल उतरला आणि कुर्ली गावली. गावता मग हा बघ बघलं इथलं चांगलं आहे ना. पिंगळाची जागा जाऊ काय ना काय जाऊ बरं ना. पाय वाटले पाय वाटले. गणपती नक्की कोणचा जाता वाजवता कोणता मग ते नाही काय नाही. पट्टर बरी आहे पहिलं चिल्ल काय रे. पट्टर बरी आहे काय पहिलं चिल्ल काय कॅमेरा फिरवता. उद्या टाकतोय काय गुरु टाटा. हा बॉय बॉय असा घालू लॉंग कट मारतात. ए नाटक का काय वाडळेश्वर मंदिर पानकोल जुवा. फटाकडे वाटतात ते चालाय.
ऐसून वाट रे या गाण्याचा घर असा रे बरोबर हो या वैभव बिचारू दमलो हा मेहनती पोरगो जगदंब बीटचो मालक चांगले पकड तसं घ्या रे मोदक CEO ऑफ जगदंबा बीट्स आणि सालकरवाडा अंगासाठी चौथं आणि वैयक्तिक पहिलं षटक घेऊन येत आहेत वैभव साळकर आणि हा झेलबाद आमचे वायरमॅन जगदंब बीटचे वर्किंग दिलात होईल मग होईल
तो कांदे लागले लागण्याचं तुका त्या दिवशी मॅसेज